सकाळीच तयारी करून कुठे चाललाय एवढं? जरा शहराला जाऊन येतो. आहो पण एवढं पाहायला लागलंय आणि तरी सुद्धा. तू काळजी करू. तुझ्या मनासारखं एवढाच घाव द्यायचा बाकी होता. हे याचा तुझा अभिषेक केला. द्यायला दूध नाही आणि हिथं यांना द्या. रोज रोज दूध हळद टाकून काय तो पोटकटपणा. सगळी करून नुसतं मरणच चाललंय. आवत्या पाटलांच्या शेतात 5-50 रुपयासाठी कशा पण एवढं राबायचो. मला मी कंटाळा आलाय. मला का भीती वाटते तुम्हाला खरं सांगू? आवत्या शिरपा भाऊजीनी याला तर कंटाळून फाशी लावली आणि तुमच्या बाबतीत मला होऊ द्यायचं नाहीये. मी काय म्हणते ती रक्मा सांगत होती. तुका भाऊजी शहरात गेले
आणि कसलं तरी काम करून बऱ्यापैकी पैसा कमवत आहे. तुम्ही का बी नाही काय करत असत काय? सकाळीच तयारी करून कुठे चाललाय एवढं? शहराला जाऊ. आपण एवढं पाहायला लागलंय आणि तरी सुद्धा काळजी करू. मला माफ कर माय. अगं आजपर्यंत खूप केलंच माझ्यासाठी. तुझ्यासाठी काही करू शकलो नाही. अगं माझी गत त्या उपरड्या काळजाच्या पोरासारखी झाली आहे. माय काम करण्याची झाली कि तिला सोडून जायच. पण तू सांग ना माय काय करू मी? अगं काय करू? बायका पोर पोसायचे आहेत मला म्हणून शहराला चाललो. पण हा माय मला माहित आहे माय आपल्या लेकरावर कधी रागवत नाही. अगं तुझा आशीर्वाद हमेशा माझ्या पाठीशी असणार आहे. हा माय रागू नको बरं का तुझ्या नालक पोरावर. Yeah.
साहेब ते नंतर करा माझं जरा थांबा शांत राहा. हां किती वाजता झालं साहेब? मी काय म्हणतो माझ्या म्हणण्याकडे जरा लक्ष द्या साहेब. तिकडे सांगितलं ना जरा थांबा यांचं उद्या बोला पुढे किती वाजता झाला टाइम सांगा. साहेब बोला ना मी काय म्हणतो माझ एक मिनिट जरा बाहेर थांबा बोलावतो तुम्हाला तुमच्या मी तुम्हाला बोलावतो सर जरा लवकर बघा. काय राव काय झालंय काय इतकी कसली गाय काय हरवलंय का तुमच? नाही काय नाही. काय करताय? अहो ज्यांना सांगायचंय त्यांना तुम्ही सांगत नाही आणि ज्यांना ऐकायचं त्यांना तुम्ही सांगतच नाही. हे बरं आहे तुमचं. अहो तुम्ही आपल्या गावाला दिसलात म्हणून विचारलं. आता तुम्हाला सांगायचं तर सांगा नाही तर जाऊ द्या. बसस्टॉपवर सुटकेस मध्ये एक बॉम्ब घेऊन माणूस बसला होता. आता कुठं थोड्या वेळेला कुठं काय ते बॉम्ब घेऊन बसलाय? अहो बॉम्ब फोडणारे काय बॉम्ब म्हणू शकतात का लोकांना की बॉम्ब फुटणार आहे बॉम्ब फुटणार आहे? अहो शहरात राहायचं म्हणजे बॉम्बशी माहिती करून घालावी लागते. तो कधी टॅक्सीत बॉम्ब कधी ट्रेन मध्ये बॉम्ब कधी बस मध्ये बॉम्ब कधी कुठल्या गर्दीत बॉम्ब. होय तो कधी काय होईल काही सांगता येत नाही बघा. आता एक सांगू का तुम्ही आपलं म्हणून तुम्हाला एक महत्वाचं सांगतो का? अहो इथं अशी गत आहे सांगू का तुम्ही आपलं म्हणून तुम्हाला एक महत्वाचं सांगतो बघा.
अहो इथं अशी गत आहे, भीक नको पण कुत्रावर अहो चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याची जमत आपली होईल बॉम्ब शोधून देणारा तुझी माहिती देणारा 40-50 हजार देतात इनाम म्हणून बरं असं त्यात काय शाल श्रीफळ देऊन सत्कार करते वरती आपण फोटो छापल्यात बरं बॉम्ब शोधून दिल्यानंतर ती चौकशी होती ती वेगळी आणि तिकडे बॉम्ब फुटल्यावर त्यात मरणाऱ्या घरातल्या लोकांना 4-4 लाख रुपये देतात हा आपला कायदा असं आहे बघा वाचवणाऱ्याला 40 महिन्यात आणि मरणाऱ्याला 4-5 लाख मग कोण कशा झालं वाचवण त्यापेक्षा एखादा गरजवंत जाऊन मरला तिथं त्यापेक्षा आणि मरणाऱ्याला गरजवंत वाचवणाऱ्याला 40 महिन्यात आणि मरणाऱ्याला 4-5 लाख जर तिने गोष्ट पोलिसांना सांगितली असती तर तुला फक्त 40-50 हजार मिळणार अरे त्यात काय झालं असतं सावकाराचं कर्ज पिंकी सोनीचं लग्न बायकोचं दागिन त्या पैशात काय बी झालं नसतं तुझं नक्की सगळं भागलं असत माझं जे काय होईल तुझच होईल हा बॉम्ब जर दुसऱ्या ठिकाणी फुटला ना तर खूप लोकांचा जीव जाईल नाही नाही मी माझ्या फायद्यासाठी इतर लोकांचा जीव नाही घेणार अरे नरकात तरी जागा मिळणार आहे का तुला असं ठिकाण बघतो गर्दी बी असेल आणि कुणाचा शिवही जाणार नाही शिवही जाणार नाही अखेर रघु गेलाच ज्या मरणाची भीती म्हणून रघु गाव सोडून शहरात आला होता त्या मरणाने त्याला अखेर शहरातही गाठलेच पण रघुच्या या मरणाला जबाबदार कोण सरकारी धोरण नाही मग पोलीस यंत्रणा नाही मग तो अतिरेकी तो तर नाहीच नाही मग रघुची मानसिकता अहो तिचा तर विचार देखील करू शकत नाही आपण मग कोण रघुसारख्या गावातून शहराकडे येणाऱ्या गरीब दुःखी गरजू आणि कष्टाळू अशा सर्वसामान्य व्यक्तींना आपण देत असलेली सापत्न वागणूक मुळात या सर्वाला जबाबदार आहे ती गावाकडील लोकांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपली बदलत चाललेली नजर आता तुम्हीच ठरवा नक्की या सर्वाला जबाबदार कोण
असं म्हणतात इडाबिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. पण हे असं बळीचं राज्य येण्यासाठी रघुसारख्या आणखीन किती बळींची गरज आहे देवच जाणे.